so ladies and gentlemen, boys and girls, welcome back to the channel, all of you. Welcome back after a long small medium size break. बहुत ही लंबा नहीं, थोड़ा लंबा थोड़ा छोटा एक ब्रेक हुआ जिसमें मैं व्लॉग नहीं कर रहा था. सो बेसिकली क्यों नहीं कर रहा था, का व्लॉग करत नव्हतो त्याचं कारण असं आहे की पाऊस हल्ली या वर्षी पाऊस भरपूर होता आणि हा कॅमेरा अगदी नवीनच घेतल्याने हा घेऊन बाहेर जायचं, ब्लॉग करायचं किंवा इतर जे काही वस्तू आहेत, गोप्रोचा प्रॉब्लेम नाही, पण रायडिंगसाठी सुटेबल क्लायमेट नव्हता यावेळी. सो यावेळी लडाखचं होतं ते पण कॅन्सल केलं आणि बाकी सगळ्या जे काही राईड्स होत्या त्याही कॅन्सल केल्या. पण आज हा जो तुम्ही टायटल बघता, टायटल बघून तुम्ही ते बघू शकता की येस, राईडची तयारी चालू आहे. आता वाजता आहेत 8:30, समोर 8:30 आणि मला इथून काही वेळात निघायचं. तर हा जरा सगळं आवरतो आणि अंबा घाटच्या दिशेने आम्ही सगळे निघतोय. आणि बघ आता पाऊस आहे, काल पुण्यात भरपूर पाऊस पडला असं काल आणि न्यूजमध्येही पाहिलं. पण आता बघू की आम्हाला पाऊस लागतोय नाही लागतो किंवा आम्ही सेफली उद्यापर्यंत अंबा घाटमध्ये पोचतोय. तर मी आज सोलो राईड नाही करत आहे, माझ्यासोबत कोणतरी आहे आणि अजूनही बरेच जण आहेत, ते आता तुम्हाला पुढे कळेल. सो चला व्लॉग सुरू करूया. येस, सो आय एम ऑल रेडी अँड आय एम ऑल सेट टू स्टार्ट माय राईड. और थोडा टाईम आहे माझ्याकडे, अजून वेळ आहे राईडला निघण्यासाठी, पण मी थोडा लवकर निघतो. त्याकडे वेगळे कारण आहेत, मला वेगळीकडे आधी पोचायचं आहे आणि त्यानंतर तिथून वेगळीकडे जायचं आहे. ठीक आहे, सो आता आपण निघूयात. मला फक्त ही टँक बॅग आणि हा हो फायनॉक्सचा हा वेस्ट पाऊच हा मी घेतला. ह्यात माझ्या मोबाईलचा वगैरे आता ह्याच्यात ठेवेन, कारण की मागे टँक बॅगमध्ये ठेवलं होतं, थोडं भिजलं होतं. तर आता हे वॉटरप्रूफ आहे, त्यात ठेवू आणि चलो राईडला सुरुवात करूया. चलो लेट्स गो. So after a very long distance we have covered आणि आम्ही पोहोचलोय पुण्याच्या थोडं पुढे. Actually we are already late to our destination and the thing is I have completed my breakfast and here I am having my tea. So अभी मिलते हैं हमारे ग्रुप के साथ. Hi guys, welcome to my vlog and welcome to my channel. You can introduce yourself one by one and start. Yeah, so myself
विकी, अनिकेत, सुयश, Shweta. Yeah. So in all we are total 12 riders and the one will be coming tomorrow. So जब वो आ जाएंगे, so जब वो आ जाएंगे we'll talk about him laterly. So the ride has been carried out by Detour.in. You can visit the website. इनका अपकमिंग राइड है, ये तो चालू है, ये सीरीज पूरा आपको एन्जॉय करना है. पूर्ण व्हिडिओ बघा, मी फार फार 3 किंवा 4 व्हिडिओ टाकेल, सगळे बघा. त्यानंतर त्यांची वेबसाईट चेक करा, अपकमिंग त्यांचे जे राईड्स आहेत ते सुद्धा चेक करा आणि तिकडे या, कारण मी पुढची राईड पण येणार आहे. हा ग्रुप एकदम धमाल ग्रुप आहे, मी सकाळपासून बघतोय. अगदी एक जण आला, अगदी थोडे लेट आले, काही जण जेन्युअनली लेट आले आणि पाऊस पडत होता. मी ऑन टाईम होतो पण इट्स ओके. आणि बस आता अजून तुम्हाला दाखवेन. तीन ब्लॉगची सिरीज असेल, तुम्ही एन्जॉय करा आंबा घाटची. अजून आम्ही पुण्याच्या थोड्या पुढे आहोत. जसं आम्ही पुढे जाऊ, जसं आम्ही कवर करू डिस्टन्स, आणि वी होप दॅट आम्ही हा डिस्टन्स किंवा आंबा घाट लवकरात लवकर पोहोचू. टाईम दिला होता आयटनरीमध्ये 3:30चा, बट आय डोंट थिंक की विल कवर अप दॅट डिस्टन्स इन दॅट पर्टिक्युलर टाईम. सो बघा कसं चाललं आहे, एकदम आरामात, काही घाई नसते, एकदम राईड करते एकदम सेफली आणि तुमचा पोटेन्शियल टाईम यूज करून डिटोर हा तुम्हाला एक कम्प्लीट पॅकेज देतं विथ ऑल सच गुड बडीज विथ अराउंड युअर सेल्फ. सो चला एन्जॉय करा. आमचा ब्रेकफास्ट झाला आहे आणि आता वाजता 10. वी आर सपोज टू रीच बाय 8:30. और सुखवीर राइट, कितना टाइम से वेट कर रहे हो यहाँ पे? भाई एटलीस्ट 40-45 minutes. 40-45 ना, बट ठीक था. लाइक आई वाज ईगर टू मीट यू गाइस, सो यू नो थोड़ा पानी वानी पिया, रिलैक्स हुआ. आई नो, अच्छा लग रहा है. एंड आई नो देयर इज अ ब्लॉगर विद मी, सो बहुत मजा आ रहा है. Yes, so I am here to boost them up and cheer up them, because अगर कोई थक गया तो, अगर किसी का मूड खराब हो गया तो मैं कैमरा लेकर उनके पास जाऊँगा and I'll try to make his mood up. और एक हमारे पास है ना, दूसरे देश से भी लोग आए हैं. जरा कैमरा मारो जरा इधर. ये वैसे गांव से आए हमारे साथ में, ठीक है. एक राइड करके आई तो सीरियस एक राइड पूरा करके आई है. ये सेकंड ट्रिप है, सेम डे में. हाँ. सोबत ह्या राईडमध्ये माझ्यासोबत आहे अनिकेतला ओळखता का? रायगडच्या ब्लॉग होईल. अनिकेतची फर्स्ट राईड आहे अशी, प्रॅक्टिकली फर्स्टच राईड आहे. तो ह्याच्या आधी कधी असं रायडिंग वगैरे गेलं. हां, आम्ही लहानपणी किंवा आताही आम्ही बाईकवर असं भरपूर फिरलो आहे, पण अशी प्रॉपर एक रायडिंगचा ग्रुप त्याची फर्स्ट राईड आहे आणि माझ्यासोबत ती पहिलीच आहे. असं आम्ही खूप फिरलो आहे पण अशी प्रॉपर ग्रुप पहिलीच आहे. तर आणि कसं वाटतंय? मस्त. असं वाटतं की परत आता म्हणजे सगळ्या राईडला यावं. आपण रायगडला परत कुठे जायचं? रायगडला असं बाईकवरती फिरायला असं त्याला एक फोबी आहे, हाईटवर गेल्यावर त्याला नाही जमत. सो बघू. आणि माझ्या व्ह्युअर्सला तुला बघायचं रायगडवर. हां, तो प्रॉमिस करतोय की तू पुन्हा रायगडवर येईल आणि डोळे न बंद करता पूर्ण रोपवे चढेल पावसाळ्यात. चला ठीक आहे, कधी ना काहीतरी जाईल तो. फोबिया त्याचा आपण काढून टाकू, कधी ना काहीतरीच काढून टाकू. सो अनिकेतमध्ये बाईक पण चालवली त्यावेळी, मी मागे बसलो होतो, गोप्रो चालू नव्हतं. अनिकेत कसं वाटलं? थोड्यासाठी चालवली त्याने, पण मस्त एकदम हेच होतं भाऊ आपला.
सो वी आर समवेअर हिअर ॲट पाचवड फाटा. म्हणजे आम्ही कराड सोडला आणि कराड नंतर कराड सोडला आणि कराडच्या थोडं पुढे पाचवड फाट्यात तिथे थांबलो इथे विश्वराज गार्डनजवळ. कारण की आमची जी बॅकअप व्हॅन आहे किंवा ज्यामध्ये आमचे बॅग्स आहेत, आमचे खूप सारं मटेरियल आहे तो त्या टेम्पोमध्ये. आणि तो टेम्पो ऑब्वियसली छोटा असते, तो हळूहळू येतो आहे, तर त्यामुळे त्याला वेळ लागतो. म्हणून आम्ही त्यासाठी थांबलो आहे. आणि इथे मी टॅन नको व्हायला म्हणून मी हा रेबॅनचा हा चष्मा लावला आहे. बघू टॅन झालो नाही तर देवाची कृपा. ओके, सो वी हॅव ऑलमोस्ट रीच फॉर द डेस्टिनेशन ऑफ अवर डे. म्हणजे आम्ही पाचवड फाटा क्रॉस करून थोडा पुढे आलो आणि इथे कुंबरबन नावाचं एक हॉटेल आहे. तिथे आम्ही लंचसाठी थांबलो होतो. आता लंच झाल्यानंतर आम्हाला अजून थोडं पुढे जायचं आहे, जे फार फार ते एक अर्धा तास किंवा 1 तास आम्हाला सांगण्यात आलं आहे. तर बघूयात आता आपण जाऊया. पहिलं तर फ्रेश होणार. आणि आजची राईड कडक होती बॉस, कारण की आज खूप भारीवाली राईड किंवा खूप भारीवाला बाईक चालला आहे आज असा फील येतो आहे. आणि म्हणून पहिल्या जाऊन फ्रेश व्हायचं आहे आणि मग तिकडे जे काय आहे ते आपण एक्सप्लोअर करूया. ठीक आहे, आंबा घाट. आता थोडा वेळ होल्ड करा, पूर्णच व्लॉग बघा आणि मगच संपव. ठीक आहे, पूर्ण व्लॉग बघा. राईड एन्जॉय करतोय की नाही? मस्त, एकदम मजा वाटते मला. झोप येते ना? आता नाही झोप. हां, म्हणजे मी गाडी चालवतो तेव्हा झोपत होतास? खरं सांग. ठीक आहे ना. ते नंतर मी एक औषध घेतलं, त्याच्यानंतर मला झोपच नाही. कोणतं औषध आहे? प्रायव्हेट आहे, ते रामबाण औषध असतं. मी नाही सांगणार ते औषध, जाऊ दे. वेळाला रे माणूस. ओके, सो आम्ही आता इथे सवाई मानसिंग रिसॉर्टमध्ये जो आंबा घाटात आहे तिथे पोहोचलो आहे आणि खूप सेफली पोहोचलो. एकदम भारी वाटलं. अनिकेतचा लाईफमधला पहिला राईड होता जो मोर दॅन 400 किलोमीटर्स म्हणजे 400 किलोमीटरच्या वरचा होता. ॲज अ पिलियन मध्ये त्याला मी बाईक दिली होती चालवायला, त्यांनी चालवली बऱ्यापैकी. पण एवढं त्याला रोडचा अंदाज आणि थोडं कळत नव्हतं म्हणून मध्ये मीही म्हणजे मीच घेतली. म्हटलं दे बाबा परत मी चालवतो. सो ॲज अ पिलियन त्याने खूप चांगला सपोर्ट दिला मला. खूप चांगल्या प्रकारे ॲज अ पिलियन राहिला असतो. सो हॅट्स ऑफ टू अनिकेत. आणि आता वाजता आहेत 12. आताचे 12 वाजतात. आता आम्ही 2 दिवस झोपलो नाही, आता मला आले झोप, तर मी झोपतो. प्लीज़ सब्सक्राइब माय चैनल. एंड आज का जो वीडियो था वो साउंड की वजह से थोड़ा साउंड की वजह से थोड़ा ग्लिच आ गया था. बट इफ यू कैन इग्नोर दैट पार्ट एंड जस्ट हिट द लाइक बटन. आई विल रियली अप्रिशिएटिंग योर काइंडनेस. और अगर ये बेटर भी हो सकता है ये ब्लॉग, तो उसके लिए भी लाइक दबाना, ताकि मुझे पता चले कि इससे डबल लाइक्स मुझे मिलने चाहिए. सो वैसा ब्लॉग मैं ज़रूर बनाऊंगा. ठीक है. सो अभी के लिए एंड तब तक के लिए स्टे फिट, बी हैप्पी, ओबे योर पेरेंट्स, रिस्पेक्ट गर्ल्स एंड कीप सेइंग
आय एम द बेस्ट यार. स्वतःचा एंडिंग टायटल असं किती महिन्यानंतर बोलतोय मी. भारी वाटते. म्हणजे मिसिंग करतो मी हे की मी माझ्या ब्लॉगमध्ये कधी बोलेन एकदा शेवटचा कीप सेइंग आय एम द बेस्ट. हे मला बोलायला खूप आवडतं. तुम्हाला सगळ्यांना मोटिवेटेड ठेवण्याचा माझा प्रयत्न असतो की स्वतःला सांगा की आय एम द बेस्ट. ओके. सो गाईज प्लीज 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 लाईक करून जा. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज शेअर करा. आणि आता मी खूप थकलो आहे. बॅक म्हणजे दुखते, डोकं दुखते, डोळे असे थोडे बंद होतात. स्वतः प्लीज मला रजा द्या. मी झोपतो आणि तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. आता मी इथे एडिट करत नाही. जर पूर्वी मी करायचो की मी तिथेच एडिट करायचो आणि तिथेच अपलोडचा प्रयत्न करायचो. पण आता पावसाच्या अशा अवकाळी कधीही पडणारा पाऊस, त्यामुळे मी लॅपटॉप आणला नाही. मला काही रिस्क घ्यायचं नाही म्हणजे इलेक्ट्रॉनिक गॅजेट्सचा. ठीक आहे. बस पाठांतर नव्हतं केलं, रँडमली बोललो. ठीक आहे. सो गाईज थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ टिल एंड. आणि आत्ता रिअली बाय बाय. कीप सेइंग आय एम द बेस्ट.